तिकडे आपलं हे काय रेडी झालं? व्हेज फ्राय. चला, तुम्ही इकडे नॉनव्हेजचं पण होतं, पण तुम्हाला काय आवडतं? व्हेज आवडतं का नॉनव्हेज आवडतं जास्त खायला? आम्ही तर घरी नॉनव्हेजच खातो ना. आम्ही कोळी बोलणार. आमच्या इथं दालमुंडी भेटते, जशी आमच्या इथं हल्दीत करतात ना हां, स्पेशल, ती दालमुंडी आमच्या इथं भेटते. नमस्ते. नमस्ते. चला मग आम्ही तुम्हाला आता ठाण्याला नेतो कोळी पद्धतीच्या जेवणाचा आस्वाद घ्यायला. जाऊया? चला. व्हेज फ्राय. हा तुमचा व्हेज फ्राय. आता हे तुम्ही इकडे काय सर्व करताय? ते कोलबी फ्राय. कोलंबी फ्राय. आता इकडे जशी ऑर्डर असते तशी तुम्ही इकडे बनवता ना? हो हो हे बांगडे आहेत ना आपले हो हो. आणि पापलेट. भाकरी किती देऊ? आता ही तुम्हाला कसली ऑर्डर आली आहे? व्हेज फ्राय. व्हेज फ्राय. हा व्हेज आहे, हा व्हेजचा मसाला. हा मसाला तुमचा घरगुतीच आहे ना? हा बरोबर. आणि आपल्या या एकविरा स्टॉलमध्ये सर्वात रनिंग आयटम कोणता आहे? व्हेज फ्राय आहे, वजडी आहे. व्हेज फ्राय वजरी. सगळंच येतं, लोक पण व्हेज आणि वजडी जास्त खातात. आता माझ्यासमोरच इकडे पापलेट, बांगडा, वजरी सर्वच ऑर्डर झालेत ना? आपल्या स्टॉलचं टायमिंग काय इकडे? आम्ही 12ला लावतो. बुधवार, शुक्रवार, शनिवार, रविवार 7:30ला लागतं. 7 वाजेपासून चालू होतं, पण 7:30ला लागतं संध्याकाळी? ते रात्री आपल्या 10-11 पर्यंत असं कस्टमर असेल हां, तोपर्यंत? 10:30-11 पर्यंत असतं. आठवड्याचे 4 दिवस? 4 दिवस. बुधवार, शुक्रवार, शनिवार, रविवार. तुमचे चिकन आणि 2 भाकऱ्या ना आणि पनीरची भाजी. तिकडे आपलं पापलेट रेडी झाला ना? हा पापलेट आपल्याकडे कितीला? हा 250. आपल्याकडे असं कोको कोला सर्व ठेवलेलं आहे का? थम्सअप थम्सअप, थंड पाण्याची बाटली. आणि असं राईस पण देता काय? राईस प्लेट असं? हा कोलबी भात पण देतो. कोलंबी भात. आता तुम्ही इकडे काय बनवताय? हा कोलंबी रस्सा बनवतो. कोलंबी रस्सा. मच्छीचा रस्सा कोणी असं सांगेल तसं बनवून देतो. कोलबीचा, बांगड्याचा, सुरमईचा, पापलेट जे सांगाल ते. हे आपलं घरगुती वाटण आहे ना? हो. आणि तुमचं नाव काय? माझं नाव प्रणिका कांडे. आणि मॅडम तुमचं नाव? आणि बिझनेसची आयडिया कशी आली तुम्हाला ह्या? हे आम्ही असं सहज चालू केलं की काहीतरी चालू करायचं म्हणून. पण आम्ही असं घरी जे बनवतो नॉनव्हेज तेच आम्ही बोलू सगळ्यांना खायला घालू म्हणून आम्ही चालू केलं. असं काहीतरी. आणि आपल्या या स्टॉलला किती महिने किंवा वर्ष झाले? आता ऑक्टोबरला वर्ष होईल. आम्ही 1 वर्ष होणार. नवरात्रीनंतर हा चालू केलेलं. मागच्या वर्षी आता वर्ष. 160. बांगडा 70. आता ही कोणती ऑर्डर आली तुम्हाला? ही सुरमई छोटी पाहिजे त्यांना. सुरमईची ऑर्डर नाही मोठी सुरमई पण असते अशी. हा सांग. म्हणजे साईजला मोठी सुद्धा आहे. हा, मोठी छोटी 2 प्रकारची. आता ही कितीला आपल्याकडे आज? ही 220ला आहे, ती 100. ही 100 रुपये. आणि आपले बोंबील आहेत ते 150 रुपये. 150ला 3. हो. आता इथे बघा लिहिलं हे वजरी 700 रुपये किलो. म्हणजे हे तुम्हाला ऑर्डर कशी द्यायची त्यांनी? ती अख्खी वजडीची ऑर्डर कोणी दिली ना हां, ती अख्खी वजडी जेवढी किती असेल तेवढी. अशी किलोवर नसते. अख्खी एक वजडीची जेवढी होईल तेवढी देतो. आणि ऑर्डर दिली की त्यांनी इकडे येऊन घेऊन जायचं ना? हो हो. सकाळी असेल तर सकाळी पण देतो, पण 1 दिवस अगोदर ऑर्डर देतो. तुमचा स्टॉल संध्याकाळचा असतो ना? पण हा संध्याकाळी पण ऑर्डर सकाळी असली की असे तुम्ही देऊ शकता. देतो. आणि हे आता परत तुम्ही रेडी केलात ना? हा मॅरिनेट करून ठेवले.
तुम्ही इकडे रेग्युलर येता इकडे हो रेग्युलर. आणि चव कशी आहे इकडे? तर एकदम छान आहे. काय आवडतं तुम्हाला इकडे जास्त? मला मी बहुतेक मटन किमा, मटन किमा वजडी, असं पाया, म्हणजे चिकन सर्वच घेता म्हणजे तुम्ही? हां, जे मला आवडलं ते आहे. मच्छी तर घेतच मी. आणि राहायला तुम्ही ठाण्याचेच? राहायला इथेच बाजूला आहे. बाजूलाच? हां. अरे वा. पण आपल्या हॉटेलपेक्षा तरी इकडे चव चांगली असेल ना? खूप चांगली आहे. ओके. आणि तुम्ही आज पार्सल घेतलं? हां, पार्सल घेतलं आहे. मी ह्यांनाच विचारतो, आता आपली नवरात्री येणार आहे बरोबर? तर नवरात्रीमध्ये तुम्ही इकडे स्टॉल चालू असणार इकडे? नाही, नवरात्रीत आम्ही 9 दिवस बंद ठेवू. नवरात्र झाल्यावर मग आम्ही एक नवीन असा थाली सिस्टीम चालू करणार आहे. आम्हाला बरेच जण थाली आहे का विचारतात. मग आम्ही आता थाली चालू करणार आहे. त्याच्यात जसं सुरमई थाली, चिकन थाली, पापलेट थाली असं प्रत्येक वेगवेगळं ठेवणार. प्रत्येकाची वेगवेगळी प्राईस पण ठेवणार. ओके. आणि इकडे आपला कोलंबी रस्सा झाला. आपल्याकडे हे कोलंबी रस्सा कितीला आहे आता? हा 220 आहे. त्याच्यात आम्ही बरेच कोलंबी टाकतो, 15 एक तरी टाकतो. आणि आपले कोलंबी जाड सुद्धा येते बरोबर? चला, तुम्ही इकडे नॉनव्हेजचं बनवता, पण तुम्हाला काय आवडतं? व्हेज आवडतं का नॉनव्हेज आवडतं जास्त खायला? आम्ही तर घरी नॉनव्हेजच खातो ना. आम्ही कोळी बोलल्यावर आमच्या घरात म्हणजे मच्छी, चिकन, मटणाचे जेवढे प्रकार हे आमच्या घरातूनच बनतात. आणि ही पद्धत जी बनवायची ही कोणती पद्धत आहे? कोळी पद्धत. कोळी पद्धत आहे. आणि जास्त काय आवडतं तुम्हाला त्याच्यामध्ये? आता यांना भेजा आवडतो. तुम्हाला काय आवडतं? भेजा. हां, आता हे जे तुम्ही बनवताय ना, हे तुम्ही स्वतः इन्व्हेंट केली रेसिपी की कसं? आमची स्वतः घरची अशी घरगुती आहे ना. घरगुती मसाला आहे तो. जे आम्ही घरी बनवतो ना तेच आम्ही इकडे बनवतो. आता बघा, मी आई एकविरा स्टॉलवरती आलो आहे आणि आपण ह्यांनाच विचारूया की आपण इकडे या स्टॉलवरती का आलं पाहिजे? म्हणजे आपले व्हिडिओ बघून जेव्हा कस्टमर येतील ना, तिकडे कशासाठी आले पाहिजे? इकडे आपलं घरगुतीच जेवण असतं आमच्या आगरी बोल्यांचं. जसं घरात आम्ही करतो, काही लोकांना जसं लोकांना खायला भेटत नाही. आमच्या लोकांची चवीचं जेवण ती लोक येतात इकडे भरपूर खातात. असं म्हणजे आपल्याला घरगुती जेवण पाहिजे असेल, हॉटेलसारखं नाही पण एकदम घरगुती. आणि इकडे मी बघतोय गरम ना, गरम भेटते असं. गरम गरम आहे, फ्रेश आहे. आता बघा, ह्यांचे नातेवाईक सुद्धा आलेत. काय रिलेशन तुमचं यांच्याबरोबर? ती म्हणजे जाऊ. तुम्ही एक आम्हाला एक ओपिनियन द्या, म्हणजे खरं ओपिनियन द्या. इकडे चव कशी आहे? खूप छान आहे. खूप म्हणजे नक्की या. आणि मी खास भेजा घेण्यासाठीच येते. माझ्या मुलाला पण भेजा खूप आवडतो. हा माझा मुलगा. आणि तुमच्या हजबंड. आणि तुम्ही राहणारे ठाण्याला? हा, ठाण्यामध्येच आहे. आता इकडे तुम्ही हे काय देताय? हे ना वजडी पार्सल हवी आहे ती देते. ही आपल्याकडे कशी वजरी? एक प्लेट 160. म्हणजे हा डबा देता तो 160 रुपयाचा? 160. आई एकविरा स्टॉलमध्ये आलोच आहे आणि आपण तुम्हाला बहुतेक सर्व काही दाखवलं आहे. अजून इकडे काय खास मिळतं तुमच्या इकडे? आमच्या इथं दालमुंडी भेटते. जशी आमच्या इथं हळदीत करतात ना हां, स्पेशल, ती दालमुंडी आमच्या इथं भेटते. लोक खास ते खाण्यासाठी येतात. प्रत्येक दिवस आम्ही बनवतो. आता आम्ही चिंबोरा पण चालू केलं. कोलगी आहे का? ते कांद्यामध्ये फ्राय कोलगी आहे का? हा, भेटेल ना. म्हणजे कस्टमर जे ऑर्डर देतात ते तुमच्याकडे आहे? आहे. एवढं आमच्या पॅम्पलेटमध्ये तर सगळं मिळतं. सर्व. आणि आणि कोणी मोठी ऑर्डर दिली ती पण घेतो आम्ही. आणि- 1 दिवस अगोदर घेतो म्हणजे प्रिपरेशन असताना हां, प्रत्येक बरोबर, सर्व अवेलेबल करायला लागतात. आणि आपलं हे भेजा फ्राय पण तुम्ही पार्सल केलं? हो, हे भेजा वगैरे आम्ही सगळं इथे बनवून देतो. आणि ॲड्रेस तुमच्या पाठीसुद्धा लिहिलं आहे, अष्टविनायक चौक बरोबर, ठाणे ईस्ट. ईस्ट आणि स्टेशनपासून आपलं वॉकेबल किती? 10 मिनिटावर आहे, 5-10 मिनिटावर वॉकेबल आहे. Walkable आहे. हां. तुम्हाला तिकडे दिसत असेल, त्याला इकडे म्हणतात अष्टविनायक चौक. आणि त्याच्या समोर बरोबर हा स्टॉल इकडेच असतो बरोबर? हो हो, इकडेच लागतो. आणि ठाणे आपल्याला जायचं असेल रेल्वे स्टेशनला तर तो रस्ता आहे ना? हां, रेल्वे स्टेशनला तुमच्या पाठच्या साईडला रस्ता आहे. पाठी तसा रस्ता. तिथून सरळ रस्ता जेवढा जातो तिथे स्टेशनला आहे. ओके. आणि आपल्या इकडे भाकऱ्या सुद्धा आहेत. हो, आता आपल्याकडे एक भाकरी 15 रुपयाला आहे ना? आता हे बाईकवरती आले, त्यांनी ऑर्डर दिलेत ना? हो, बाकी. दोनच आहेत. किती पाहिजे? आता हे तुम्ही इकडे काय बनवताय? हे डाळमुंडी आहे. दालमुंडी. हां, आणि आपल्याकडे कशी प्लेट? 160. आता हा भेजा फ्राय बनवला आहे आम्ही, तर तुम्ही पण या नक्की टेस्ट करायला. तुम्हाला पण खूप आवडेल. ओके, थँक्यू.
चला मग 2 मैत्रिणींनी सुरुवात केलेल्या ठाण्यातील कोळी पद्धतीच्या जेवणाचा आस्वाद घ्यायला तुम्ही कधी जाताय? आम्ही तर सर्वात जाऊन आलो आणि तुम्हाला समजा तिकडे जाता नाही आलं तर तुम्ही या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, म्हणजे इनडायरेक्टली तुम्ही त्यांच्या बिझनेसला हेल्प करताय. बरोबर. हां, पण आता ठाणे काय एवढं लांब नाही. मुंबईकर आणि ठाणेकर तुम्ही सगळे ठाण्याच्या जवळ जे राहतात तुम्ही तिथे जाऊ शकता. आणि कशी कोळी पद्धत हे सगळ्यांच्या घरी जेवण बनत नाही कोळी पद्धतीचं, तर इकडे कसं स्पेसिफिक कोळी पद्धतीचं जेवण तुम्हाला मिळणार, तर इकडे नक्की तुम्ही जा. आणि हा न्यू बिझनेस स्टार्टअप आहे, तर आम्ही व्हिडिओ बनवून आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना प्रोत्साहित केलंय. तुम्ही त्यांना त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करून किंवा या व्हिडिओला लाईक आणि शेअर करून त्यांना प्रोत्साहित करा आणि त्यांना एक मोटिवेशन द्या बिझनेस पुढे करण्यासाठी. आणि तिकडे गेलात की सांगा शुभांगी केरचा व्हिडिओ बघून आम्ही तिकडे आलो आहे आणि म्हणजे तुम्हाला त्यांना कसं पण वाटलं? समजेल.